नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती आहे. या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपला विषय खूप खास आहे. आज आपले प्रश्न आहेत कोकण विभाग जीके मंडळी पटपट कमेंट करा. कोकणची प्रीती लाईव्ह सुरू झालेला आहे. तुम्ही कमेंट करणार आहात, लवकर कमेंट करा आणि प्रश्नांची उत्तरं द्या. आणि त्यामुळे तुम्हाला हा कोकणातला इतिहासही लवकरात लवकर कळेल, चांगली माहिती मिळेल, तुम्हाला तुमच्या ज्ञानात भर पडेल. सो नक्की जॉईन व्हा कोकणची प्रीती आहे या लाईव्हमध्ये. तर पटापट कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा सगळ्यांनी पटकन. कोण आहे लाईव्हला, सीसीवर कोण आहे? सगळ्यांनी खाली या आणि कमेंट करा. चॅट बॉक्सवर येऊन कमेंट करा पटकन. म्हणजे पटपट कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्ह सुरू झालेला आहे. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा सुंदर आसा. मंडळी पटपट कमेंट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट येत नाही आहेत कोणाच्याच. मंडळी पटापट कमेंट करा. मंडळी कोकणची प्रीती लाईव्ह आलेली आहे, पटापट कमेंट करा. आणि मी प्रश्न विचारणार आहे आता कोकणासंबंधित. बघू कोणाकोणाला आन्सर येतोय. कोकणातलं कोणी आहे का? कोकणातलं कोण असं काय नक्की सांगा. हाय अश्विनी ताई, नमस्कार, स्वागत आहे. आज तुम्हाला कोकणचं पूर्ण ज्ञान मिळणार आहे. तर आज लवकर हा जरा लवकरच करते, कारण मग खूप डोकं दुखतं जेवायच्या टायमिंगला. जेवायच्या टायमिंगला खूप डोकं दुखतं. तर ताई मी आता प्रश्न विचारते, बघू कोणाला आन्सर येतोय. ऑप्शन पण देणार आहे. कोकणातील फणसाड अभयारण्य, कोकणातील फणसाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पटकन कमेंट करा. कोकणातील फणसाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन आहे रत्नागिरी, ब रायगड, क पालघर, ड सिंधुदुर्ग. बघू कोणाला आन्सर येत आहे. कोकणातल्या लोकांना नक्कीच येत असणार. बघू कोणाला येते. येते का सीसीवर असणाऱ्यांना आन्सर? ऑप्शन दिले आहेत, बघू काय टाकताय आन्सर. प्रयत्न करा मंडळी, प्रयत्न करा. हाय रेबेल, हाय रेबेल, खूप दिवसांनी आलास, कुठे गेलेला भावा? आन्सर दिले रायगड. अजून कोणाला येते का सीसीवर असणाऱ्यांनी? प्रयत्न करा मंडळी, प्रयत्नार्थी परमेश्वर. आन्सर चुकलं तरी चालेल, नाही माहीत. ओके, कोणाला येत आहे अजून आन्सर सीसीवर असणाऱ्यांपैकी? कोणाला येतंय का? प्लीज लाईक करा सगळ्यांनी चॅनलला.
तर कोकणातील फणसाड अभयारण्य रायगड जिल्ह्यामध्ये आहे. अश्विनीताई म्हणतात ए नाही. ब बी येतं आन्सर रायगड. व्हेरी गुड रेबेल. एक्झाम होते ताडे म्हणून आलो नाही. ओके. एक्झाम कशी गेली भावा? अश्विनीताई म्हणतात ओके. नेक्स्ट प्रश्न विचार, त्याचं स्पष्टीकरण पण देते मी. रायगड जिल्ह्यातील रोहा आणि मुरुड तालुक्यात हे अभयारण्य पसरलेले असून ते शेकरू म्हणजे महाराष्ट्राचा राज्यप्राणी आणि विविध पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. कुठलं काय म्हणतात त्याला? फणसाड अभयारण्य. 26 येत आहेत हायकोर्ट. 26 मार्क पडले का? नेक्स्ट प्रश्न घालते. आशिया खंडातील सर्वात उंच रेल्वे पूल पानवल कोणत्या जिल्ह्यात आहे? आशिया खंडातील सर्वात उंच रेल्वे पूल पानवल कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे रत्नागिरी, ब रायगड, क सिंधुदुर्ग, ड ठाणे. 30 पैकी 26. चांगले आहेत. राजकुमार दादांना 28 पडले दादा, आणि एका दादांना 30 पैकी 28 पडले. अशोक दादा माहिती आहेत ना, त्यांना 30 पैकी 28 पडले आणि राजकुमार दादांना 29 पडले. आणि एक प्रश्न त्यांचा कन्फ्युजन मध्ये आहे. जर हायकोर्टने त्याला म्हणजे ते आन्सर ग्राह्य, दोन्ही आन्सर येतात एका ऑप्शन मध्ये, दोन्ही आन्सर राईट होती. बघू आता त्यांचा काय रिझल्ट देतोय. रिझल्ट कधी आहे रेबेल? कोणाला येते का? आशिया खंडातील सर्वात उंच रेल्वे पूल पानवल कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर येते का? रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे. हाय प्रीती दीदी. हाय श्रेया. हाय श्रेया, कशी आहेस? असं का राहिलंय? हाय श्रेया, कशी आहेस तू? मंडळी लाईक करा चॅनलला. आशिया खंडातील सर्वात उंच रेल्वे पूल पानवल कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे. येतंय का कोणाला आन्सर? आला नाही, अजून येईल. ओके, ऑल द बेस्ट. कोणाला आन्सर येतोय? आशिया खंडातील सर्वात उंच रेल्वे पूल पानवल कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणाला येतच नाही वाटतं आन्सर. येतंय का कोणाला आन्सर? रेबेल म्हणते सिंधुदुर्ग. अजून कोणाला येते? सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणाला आन्सर येतंय? ऑप्शन आहेत रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे. ऑप्शन तरी लिहा मंडळी. आन्सर चुकलं तर चुकलं, इथं काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला कोण हसणार पण नाहीये. समजलं का मंडळी? बिंदास आन्सर द्या आणि त्यामुळे तुमच्या ज्ञानातही भर पडेल, तुम्हाला माहिती कळेल या गोष्टींची. श्रेयाताई म्हणते सिंधुदुर्ग, ठाणे. दोन्ही आन्सर कसं येणार? सिंधुदुर्ग आणि ठाणे हे वेगवेगळे ऑप्शन आहेत श्रेयाताई. तर आन्सर मीच देते. आशिया खंडातील सर्वात उंच रेल्वे पूल पानवल हे रत्नागिरी जिल्ह्यात आहे. कुठे आहे? रत्नागिरी जिल्ह्यात. स्पष्टीकरण देते. कोकण रेल्वेवरील हा पूल रत्नागिरी शहराजवळ असून त्याची उंची साधारण 64 मीटर आहे. कळलं का? नेक्स्ट क्वेश्चन आहे.
महाराष्ट्रातील पहिली पर्यटन जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची निवड झाली? श्रेयाताई म्हणतात हाय अश्विनी दिदी. अश्विनीताई तुम्हाला श्रेया हाय म्हणते. सांगा बघू, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची निवड झाली? दीदी माझा ID मेन्शन करना खाली, मला पण लवकर लाईव्ह चालू करायचं आहे. ओके पिन करते. होय श्रेया नक्की कर, मी तुझी ID पिन केली आहे. श्रेयाताई म्हणतात रायगड. अश्विनीताई म्हणतात हाय. रेबेल म्हणतो सिंधुदुर्ग. अजून कोणाला येत आहे आन्सर? तर इथं रेबेलने राईट आन्सर दिला आहे. तर महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निवड झालेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा माझा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, त्याचं स्पष्टीकरण पण देऊ का? सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्याच्या ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्यामुळे महाराष्ट्राचा पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आले. पुढचा प्रश्न, गणपतीपुळे हे धार्मिक स्थळ कोणत्या नदीच्या मुखाशी आहे? रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध गणपतीपुळे हे ठिकाण कोणत्या नदीच्या मुखाशी आहे? आली मी.
नमस्कार विजय दादा, स्वागत आहे. रेबेल म्हणतोय कोकण किनारपट्टी, अश्विनीताई म्हणतात सिंधुदुर्ग. तर ऑप्शन आहेत त्या नदींची नावं सांगते मी, मग आन्सर द्या. सावित्री, शास्त्री, वशिष्ठी, काजळी. सांगा बघू. अश्विनीताई म्हणतात बी. येस अश्विनीताई, व्हेरी गुड, राईट आन्सर शास्त्री. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध गणपतीपुळे हे ठिकाण शास्त्री नदीच्या मुखाशी जोडलेले आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पुढचं आहे दापोली. रत्नागिरी या शहराला कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? दापोली रत्नागिरी या शहराला कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहेत कोकणची काशी, ब महाराष्ट्राचे महाबळेश्वर, क कोकणचे महाबळेश्वर आणि ड मिनी मुंबई. पटकन आन्सर द्या मंडळी, पटकन आन्सर द्या, बघू कोणाकोणाला आन्सर येतंय. अश्विनीताई म्हणते सी. अजून कोणाला आन्सर येतंय का? अजून कोणाला आन्सर येतंय का? आन्सर येते का? पटकन सांगा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी फक्त बघत राहू नका, कमेंट पण करा, उत्तरं पण द्या. चुकलं तर चुकलं, चुकलं तर चुकलं मंडळी, असं काही नसतं. प्लीज कमेंट करा पटकन. तर उत्तर आहे अ कोकणची काशी. समजलं का? दापोलीचे हवामान वर्षभर थंड आणि प्रसन्न असते, म्हणून याला कोकणचे महाबळेश्वर असे म्हणतात. बरोबर आहे, बरोबर आहे, कोकणचे महाबळेश्वर, सी. येस येस. व अश्विनीताई बरोबर आहे आन्सर तुमचं. हाय गॉडफादर, स्वागत हाव तुमचा आमच्या कोकणच्या प्रीती या लाईव्हमध्ये. कसं असाव गॉडफादर? इले असाव. हाय गॉडफादर दादा. पुढचा प्रश्न आहे आरमार प्रमुख कान्होजी आगरे यांची समाधी कोठे आहे? आरमार प्रमुख कान्होजी आगरे यांची समाधी कोठे आहे? अ मालवण, ब अलिबाग, क मुरुड, ड रत्नागिरी. इले इले इल इलय. गॉडफादर दादा इले इले न, इले म्हणजे ते आले असं, आणि मी आले म्हणजे काय येणार? आलं इल इलय. गोल्ड नाही हो, गॉड आहे ते. श्रेयाताई गॉडफादर आहे ते, गॉडफादर. लाईक करा मंडळी, सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा मंडळी, लाईक करा, कमेंट करा. रेबेल बोलतोय अलिबाग. बरोबर आहे. आरमार प्रमुख कान्होजी आगरे यांची समाधी अलिबाग येथे आहे. राईट आन्सर. पुढचं, कोकणातील प्रसिद्ध दशावतार कला प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात पाहायला मिळते? कोकणातील प्रसिद्ध दशावतार कला प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात पाहायला मिळते? अ ठाणे, ब पालघर, क सिंधुदुर्ग, ड रायगड. पाचगणी थंड हवेचे ठिकाण ना. रत्नागिरीला म्हटलं जातं, रत्नागिरीला पण. अश्विनीताई म्हणते सी. येस अश्विनीताई, सिंधुदुर्ग आन्सर आहे. कोकणातील प्रसिद्ध दशावतार कला प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळते. श्रेयाताई म्हणतात हाय विजय दादा. विजय दादा कुठे आहेत? कुठले विजय दादा? श्रेयाताई. येस राईट आन्सर रेबेल. श्रेयाताई म्हणतात दीदी तू स्वतः बोल, खाली एक ID पिन केलेला आहे, नक्की या चॅनलला जॉईन करा.
मी कसा करायचा ग? श्रेया मी कसा करू? मला कमेंटसाठी कुठे काय येतं इथं? मंडळी श्रेयाताईच्या आयडीला पिन करा, सॉरी चॅनलला जॉईन व्हा. चॅनलला श्रेयाताईंचं पण चॅनल आहे, खूप मेहनत घेतात त्या. गॉडफादर हसतायत. नितीन दादा म्हणते काय चाललंय आज बिग बॉस वरती चर्चा नाही. नितीन दादा बिग बॉस वरती चर्चा नाहीये, पण आपल्या कोकणावरती भरपूर चर्चा चालू आहे. तुषार दादा म्हणते कोकणातील सर्वात लांब नदी कोणती? श्रेयाताई म्हणतात महाराष्ट्राचे महाबळेश्वर. ओके, सांगा बघू कोकणातील सर्वात लांब नदी कोणती? पुढचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थान कोणते? लोकमान्य टिळक यांचे जन्मस्थान कोणते? ऑप्शन आहे अ चिखली रत्नागिरी, ब गुहागर, क संगमेश्वर, ड लांजा. चर्चा आणि कोकणावरती. येस, त्यांच्या कोकणातले माहिती नाहीये ना, त्यामुळे आता असे प्रश्न घातले जेणेकरून कोकणातली पण माहिती तुम्हाला भेटेल बघा. श्रेयाताई नमस्कार. तुषार दादा म्हणतात. तुषार दादा जेवलास का तू? सांगा बघू लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान काय आहे? हाय सुनीता ताई. चिखलगाव म्हणतोय. येस, चिखलगाव. स्पष्टीकरण देते मी त्याचं. भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी चिखली या गावात झाला. अश्विनीताई म्हणतात ए. येस, राईट. कोकणावरती चर्चा नाही, खर्च करायचा, ट्रिप करायची, कोकणची अनुभव घ्यायचा त्यांचा. ओके, वा वा वा. तुम्ही घेतलात का, कधी गेलेलात का? आता मला सांगा, कोकणात अतिवृष्टी होण्याचे मुख्य कारण काय? कोकणात अतिवृष्टी होण्याचे मुख्य कारण काय? ऑप्शन आहे समुद्राची जवळीक, सह्याद्री पर्वत रांगा, क जास्त जंगले, यापैकी सर्व. सांगा बघू, आन्सर द्या. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. अश्विनीताई म्हणतात ड. तर याचा आन्सर मी देते असं, अरबी समुद्रावरून येणारे मान्सून वारे सह्याद्री पर्वतामुळे अडवले जातात, त्यामुळे कोकणात मुसळधार पाऊस पडतो. येस रेबेल, अरबी समुद्रावरून येणारे वारे त्यांना अडवणारा सह्याद्री या नैसर्गिक रचनेमुळे कोकणात मुसळधार पाऊस पडतो, ज्याची तीव्रता आता हवामान बदलामुळे अधिक वाढली आहे. व्हेरी गुड रेबेल, खूप छान आन्सर दिलंस. पुढचा, हापूस आंबा प्रामुख्याने कोणत्या मातीमध्ये उत्तम येतो? हापूस आंबा प्रामुख्याने कोणत्या मातीमध्ये उत्तम येतो? ऑप्शन आहेत काळी माती, ब जांभी माती, क गाळाची माती आणि ड वाळूची माती. चला चला पटकन कमेंट करा मंडळी, पटकन कमेंट करा. तुषार दादा तुला येत नाही काय रे आन्सर? कमेंट कर. कोकणातली लोक आली येत नाही येत ना, नाहीतर पटापटा आन्सर दिली असती. बघा, आहे काय कोण कोकणातलं? सलोस हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? सलोस हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे असं विचारतायत. सलोस हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? पटकन आन्सर द्या. तुषार दादांनी विचारलंय.
पटकन कमेंट करा मंडळी. तुषार दादा काळविटांसाठी प्रसिद्ध आहे है ना. सलोसे अभयारण्य काळविटांसाठी प्रसिद्ध आहे. ब्लॅक बक हुलक गिबन्स प्रसिद्ध आहे. हुलक गिबन्स. कुंकेश्वर हे प्रसिद्ध मंदिर शिव मंदिर कोणत्या तालुक्यात आहे सांगा बघू. सांगा सांगा. कुंकेश्वर हे प्रसिद्ध शिव मंदिर कोणत्या तालुक्यात आहे. जयराम शिंदे म्हणताय हाऊ आर यू मॅडम. आय एम फाईन. जयराम दादा. मंडळी पटापटा कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला जॉईन व्हा. तुषार दादा विचारतायत भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय. सांगा बघू. हाय सुनीता ताई लातूर. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे प्रस्तावना किंवा ओळख. बरोबर. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे प्रस्तावना किंवा ओळख. रेवेल म्हणते थोडक्यात सरनामा हा संविधानाचा आरसा असून तो भारताच्या राज्य व्यवस्थेची दिशा स्पष्ट करतो. येस राईट. हाय सुनीता ताई. झाल्या चपात्या. मग हॉटकेस इकडे पाठवा. सुनीता ताई झाल्या चपात्या. मग हॉटकेस इकडे पाठवा. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा ये रातें ये गरम चपाती पाठवा. येस सुनीता ताई आम्हाला गरम चपाती पाठवा 10 मिलियन वाली. तुषार दादा म्हणता हो ताई बरोबर प्रस्तावना. येस सरनामा म्हणजे प्रस्तावना. हो 10 मिलियन वाली चपाती बनवली. तुम्हाला मंडळी गंमत सांगू का. त्या दिवशी आम्ही अशीच एक यूट्यूबला अशीच काहीतरी बघत होतो तर ताई म्हणते की बघ ह्याला बघ हे चपाती बनवली आहे आणि 10 मिलियन व्ह्यू आहेत. मग तेव्हापासून सुनीता ताई पण तशाच बनवतात. तर आम्ही तेच म्हणतो 10 मिलियन वाली चपाती बनवते. हे भगवान. मंडळी पटपट कमेंट करा सगळ्यांनी. गरमागरम गरमागरम गरमागरम. तुषार दादा अजून गाला की प्रश्न. हाय प्रतीक्षा ताई स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सुनीता ताई हसतायत. कुठे गेले सगळे. आज कुठे गेले काय माहिती. मला वाटतं 1 मेची तयारी करतायत वाटतं. आज सगळे गायब झाले कुठे. काय करत आहात.
काय नाही सुनीता ताई, सगळ्यांची वाट बघते पण कोणच नाही येत आहे. दिसत का नाही ताई? ताई कॅमेरा ऑफ केलाय थोड्या वेळासाठी. हाय चेतना ताई, लाईक डन. कशा आहात? मी मस्त आहे चेतना ताई, तुम्ही कशा आहात? जेवण झालं का? नमस्कार चेतना ताई, जेवण झालं का तुमचं? विक्रम दादा, काल मुंबई विन होईल असं म्हटलं होतं आणि हरली मुंबई राव. सॉरी दादा, मी ते असंच बोललेली. मला नाही वाटत होतं की मुंबई जिंकणार, पण तुम्ही सगळे मुंबईला सपोर्ट करता त्यामुळे मी बोललेली. मला असं वाटतच नव्हतं की मुंबई जिंकणार असं. सॉरी. मी माझ्या मिस्टरांना सांगत होते की विक्रम दादा विचारत होते की कोण जिंकणार, पण त्यांना वाईट वाटू नये म्हणून तर मी थांबलेली किती वेळ. बोलू का म्हणून. समजलं का दादा? मी विचारत होती ना, नक्की बोलू का, नक्की बोलू का. मग ते मी म्हटलं की ठीक आहे. मनातून वाटत नव्हतं मला. चेतनाताई म्हणताय, सुनीताताई नमस्कार. प्रतीक्षाताई म्हणताय लाईक डन केलं ताई, थँक्यू. प्रतीक्षाताई जेवलात का तुम्ही? सुनीताताई म्हणताय मी आहे ना. ओके, येस सुनीताताई ऑलवेज विथ मी. चेतनाताई म्हणतात हो माझं झालं जेवण. ओके, आमचं अजून झालंच नाही आहे. हॅलो चेतनाताई असं सुनीताताई म्हणतात. विक्रम दादा म्हणतात जाऊ द्या आता. तुषार दादा म्हणतात भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी कलम कोणते? सांगा बघू कोणाला आन्सर येतंय. भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी कलम कोणते? प्रतीक्षाताई म्हणते हो केलं ताई. ताई तुझं झालं का जेवण? नाही ग प्रतीक्षाताई, मुलं जेवत आहे दोघंही, मिस्टरांची वाट बघते. सुनीताताई म्हणते लाईक करते रहो रे बाबा. यस लाईक करते रहो रे बाबा, लाइक बढ़ाते चलो. अभी क्या यूट्यूब मेरा लाइव पहुंचा नहीं रहा है क्या रे बाबा? अरे यूट्यूब बाबा क्या हो रहा है? तुषार दादा म्हणते कलम 17. येस कलम 17 हे अस्पृश्यता निवारण आहे. अस्पृश्यतेतून उद्भवणारी कोणतीही अडवणूक हा कायद्यानुसार काय आहे? शिक्षापात्र गुन्हा. आणि हे कलम काय करतं? नागरिकांना समानतेचा मूलभूत हक्क मिळवण्यास मदत करतं. बरोबर ना तुषार दादा? कलम 17. सुनीताताई काय झालं? सुनीताताई रडू नका. तुषार दादा काय म्हणलं ताई? कलम 17 म्हटलं मी. हे कलम जे 17 कलम आहे अस्पृश्यता पाळण्यास पूर्णपणे बंदी घालते आणि काय करते? हे नागरिकांना समानतेचा मूलभूत हक्क मिळवून देण्यास मदत करते. येस तुषार दादा तुम्ही काय करता? तुषार दादा तुम्ही काय करता? जॉब करता का? गॉडफादर म्हणते गावी जायचं आहे, तिकीट बुकिंग केलं का? हो. नाही दादा जनरलमधून जाणार आम्ही. गॉडफादर दादा आम्ही जनरलमधून जाणार. गॉडफादर दादा आम्ही जनरलमधून. हाय सुनीताताई. सुनीताताई 3 तारीखला चालल्या मला सोडून. हाय इश्क वाला लव, इश्क वाला लव. विजय दादा म्हणताय लाईक नंबर 8 ताई. श्री स्वामी समर्थ.
महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? श्री स्वामी समर्थ दादा. आणि थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. लंच मुलं तर करतायत, अजून आमचं नाही झाला. तुमचं झालं का? माका लय कंटाळो इलो. सुनीता ताई गावात जाऊचो कंटाळो इलेलो असा मंडळी. सुनीता ताई नको जाओ. कुशल दादा म्हणतोय हाय मावशी. हाय कुशल, स्वागत आहे. कसं आहेस? प्लीज लाईक करून टाका, बुकिंग करा. मग आता गॉडफादर दादा झालं आमचं बुकिंग. 1 महिन्याआधीच करून ठेवतो आम्ही, कारण लांबचा प्रवास असतो. इकडून दिल्लीपर्यंत नाही, इथून मुंबईपर्यंत, आणि मुंबईवरून कोकण कन्याने जाणार. सो बुकिंग आधीच. आंबे संपल्यावर जाऊन काय फायदा. पण ते आंब्यापेक्षा गरमी मला नाही. मी नाही आंबे नाही खाल्ले तरी मला चालेल, पण गरमी नको रे बाबा. एवढी भयंकर गरमी आहे. म्हणजे मला असं आठवतं की मी लहानपणी जेव्हा ना, आम्हाला गरमीच आठवत नाही की मे महिना असं गरमीत जायचा. आणि आता बाई, लोकांना का कळत नाही यार. कष्ट केले माझ्या भीमाने हे गीत कोणी म्हटलं आहे माहिती आहे का कोणाला? कुशल दादा म्हणतोय मी आज काय जेवलो माहित आहे? सुरमई फ्राय. वाव. प्रॉन्स कालवण. वा रे वा. तुषार दादा हाय म्हणतोय. गॉडफादर गरमी तर खूप आहे, म्हणूनच ना गरमीमध्ये मला कसं तरीच होतं बाबा. सुनीताताई म्हणतात विष्णू शिंदे. वाव सुनीताताई, कॉंग्रॅच्युलेशन. अश्विनीताई म्हणतात प्रश्न झाले का? अश्विनीताई उत्तरच देत नाही कोण, तर मी प्रश्न घालून काय करू? उत्तरच कोण देत नाही, तुम्ही पळता नुसती. एक प्रश्न दिला की गायब कुठं. हाय शिकवलेलं. लाल लाल कलरची बांगडी, बांगडीचा कलर लाल, चल माझ्यासोबत चल. लाल लाल कलरची बांगडी, बांगडीचा कलर लाल, चाल माझ्यासोबत चाल. ते ह्याचं गाणं ना, मस्त गातो यार. गॉडफादर म्हणते लाल लाल टोमॅटो सारखे चट्टे होतील. तेच होतं पुरं फेस मला लाल, पुरं असं काय सांगू. आणि गेल्या कधीतरी एकदा मी गेलेली अशीच, आणि पुरा म्हणजे इकडे थंडी चालू होती. आणि कधी गेलेलो सांगू, फेब्रुवारीमध्ये काहीतरी, काय मार्चमध्ये आम्ही गेलेलो एकदा, फेब्रुवारीमध्ये. आणि पुरं असं लाल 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 पुरा. घरातले घाबरायचे, अरे काय झालं हे चेहऱ्याला, काय झालं. श्रेया रायकर, डेली वेब्स मराठी. प्लीज श्रेयाला पण सगळ्यांनी का करा. दीदी तू माझी पिन केलेली आयडी का काढली? श्रेयाताई मी हे लावलं रे ग, लाईक करते रे. हो रे बाबा, माझे लाईकच वाढत नव्हते ग, म्हणून. तुषार दादा म्हणते कष्ट केले माझ्या भीमाने हे गीत सोनू घोगडे यांनी गायले आहे. ओके, सोनू घोगडे का? विजय दादा म्हणतात अजय दहाडे सरनी गाणे म्हणले आहे तायडे. ओके, सगळे वेगवेगळी नावं सांगतात. गुलाबी साडी फेम संजू राठोड. येस, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, दिसते मी किती गोड. गॉडफादर खूप गरमी आहे, आता आला की त्रास होईल मुलांनाही. म्हणून तर यावर्षी कोणाला माहिती आहे का आपल्या मुंबईत कधी पाऊस पडणार आहे? कोणाला अंदाज आहे का म्हणजे गरमी ह्याचा, वेदरचा? विजय माझ्यावरचा कमेंट नाही वाचले तायडे. कुठली हो ते? ओके. हाय टू जम्मू कोकण गर्ल. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. येस, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. मगापासून कोकणावरचे प्रश्न घालून घालून थकले, पण कोणाक उत्तर येणार. हाय विजय दादा. हे विजय दादा कोण आहे? श्रेयाताई कोणाला विजय दादा करताय? सुनीता ताई म्हणते कष्ट केले माझ्या भीमाने हे सॉन्ग विष्णू शिंदे यांनी गायले आहे. बापरे, 4 नावं आली. काय काय उत्तर मी खायचं समजू. गॉडफादर म्हणतात जुलै नंतर. नाही दादा, जुलै नंतर नाही, आमच्या कोकणात पाऊस पडणार आता. कोकणात आमच्या पाऊस 7-8 तारीख पर्यंत पडणार बघा. इश्कॉलर म्हणते त्याला पण सोबतीला गायला गायिका मिळत नाही, फिमेल लाईन पण संजूलाच गायला लागते.
तुला तर भेटली आहे बाबा, कसला टेन्शन घेतोय. हाय श्रेया ताई, तुला तर भेटली आहे. हाय सुनीता दीदी. होय ग मंडळी, पटापटा कमेंट करा यार, काय हे आज. चक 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 चक. हाय सुनीता ताई. गॉडफादर कलिंगड खातोय, लाल लाल भडक आहे. एक गॉडफादर दादा, कलिंगड वगैरे खाऊ नका. तुम्हाला माहिती आहे का, एक तामिळनाडूमध्ये वाटतं बिर्याणी खाल्ली आणि त्याच्यावर कलिंगड खाल्लं आणि डेथ झाली चौघांची. विजय दादा, वेन एव्हर यू टू कोकण प्लीज मेसेज, आय विल कम टू टेक अ सेल्फी विथ माय सेलिब्रिटी. नको दादा नको, विजय दादा नको. मला तर नाही, मला असलं काय आवडत नाही. आणि मी एवढी काय मोठी झाली नाहीये सेल्फी घ्यायला. इश्कॉलेला म्हणते 7 जूनला पाऊस कोकणात चालू होतो, पण गेल्या वर्षी 1 महिना आधी म्हणजे 7 मे पासून सुरू झालेला. या वर्षी सुद्धा तसाच अंदाज आहे. यार 7 मेला नको यार, प्रेम 7 मेला नको पाऊस. 7 मेला नको आहे पाऊस, आम्ही आल्यानंतर पाऊस. सुनीता ताई म्हणते बाय बाय. निलेश दादा म्हणता इल इल. बघितलास गॉडफादर दादा, इल इल इले इले. आता म्हणा निलेश कोयंडे इले. निलेश कोयंडे इले इले. अरे निलेश दादा, कोकणावरचे किती प्रश्न घेत होतोय, कोणाकाच उत्तर येत नव्हती पोरांका. नमस्कार ताई, हेल्लो इश्कॉल. नमस्कार सर्वांना, मजेत ना सर्व? हो निलेश दादा. इश्कॉल निलेश कोयंडे सॅल्यूट करतोय. सायली. तुषार दादा हाय म्हणतोय. हाय तुषार दादा. लाईक करते रहो रे बाबा. रे बाबा रे बाबा, लाइक करते रहो रे बाबा रे बाबा. काय को रे लाइक नहीं करते रे बाबा, प्लीज सब लाइक करते रहो रे बाबा. वाऱ्यावरती सायली कशी गायली, तोंडाने गायली. आज टेम्परेचर 46 वर आहे जळगाव जिल्ह्यात. आणि मी जम्मूमध्ये किती आहे सांगते. स्वप्नातले गाव माझ्या पुढे. आहे 35, सॉरी 34. समजलं का, 34 आहे. तोंडाने गातात पण सूर कसा आहे. मस्त होता, मस्त होता. पुढच्या अल्बम, पुढच्या गाण्यामध्ये मला घे तू फ्री मध्ये. 34च आहे, 34. 35 नाही आहे, 34 आहे. आणि इकडं आता आज पाऊस दाखवतोय, पाऊस दाखवतोय आज, उद्या आणि परवा 3 दिवस पाऊस दाखवतोय. तुषार दादा म्हणते कमी आहे बाबा तुमच्याकडे. अरे अरे तेच ना, माझे मिस्टर म्हणत होते की आपण ना मे महिन्यात जाऊया, मे महिन्यात जाऊया. मी म्हटलं नको यार, पावसात जी मजा येते मला गरमीत नाही येत. मला पाऊस आवडतो खूप. मी एवढे ब्लॉग बनवणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे शेती कशी करतात, कोकणची ताई शेतात कशी जाते, कोकणची प्रीतिया. तुम्हाला काय वाटतं, मला शेती येत असेल की नाही सांगा बघू. आता नुसतं गाणं नसतील, थोडी शॉर्ट स्टोरी पण असेल. ओके ताई, तू ना डोळे चेक कर चांगल्या डॉक्टरकडे. अरे का,
अरे बाबा, आधी 35 होतं, मी अपडेट केल्यावर 34 झालो. समजलं? सर्व सर्व उन्हातान्हाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना उन्हातान्हाच्या हार्दिक शुभेच्छा आणि डोक्याला घाला ताण. आपल्या कोकणातच जास्त भात शेतीच होते. येस. मी म्हणजे माहेरी शेती नाही, पण सासरी माझ्या शेती आहे ना. एका टायमिंगला किती कोपरे लावत असतील सांगा? 20 कोपरे म्हणजे 4 वाजता किंवा 3:30ला सुरुवात करतात ना, 8 वाजेपर्यंत लावणीच लावत असतात. 20 कोपरे ॲट अ टाइम. हाय श्रद्धाताई, बेनॉस नॉनचेस. अश्विनीताई बाय म्हणतायत. बाय. उन्हात फिरत राहा आणि मस्त राहा. येस तुषार दादा. आणि सनकोट घालून फिरा. निलेश दादा, अच्छा अच्छा. मी आल्याबरोबर 1 डिग्री कमी झाली बघ कसे लगेच. कसा थंडावा येतो ना लाईव्हला. हाय कृष्णा दादा, नमस्कार. कोणी भूत बंगला पिक्चर बघितला का? भूत बंगला. भूत बंगला बघितलात का कोणी? आता या क्षणाला 37 तापमान आहे. कुठलं? मुंबईचं? कुठचं सांगतोयस तू? गुलाबी साडी आणि रायगड. ओके. तू कोकणात राहतेस. मी कोकणातली आहे, पण जम्मूला राहते. स्वप्नातले गाव माझ्या IMD जम्मू. हे बघा, जम्मूचं आहे हे 7 डे फोरकास्ट. आज पाऊस दाखवते बघा 30 तारीखला, आणि इकडे 1 आणि 2 तारीखला ऊन आहे, आणि 3, 4, 5 ला पाऊस आहे. ऑकलँड 46 सेल्सियस 14 सेल्सियस. वाव, थंड का मजा लीजिए. कृष्णा दादा मध्ये गणपतीपुळे छान आहे. हो दादा, खूप छान आहे. मुंबई रायगड सेम 80 किलोमीटर तर अंतर आहे. कोणाचा भूत बंगला? अगं, एक मूवी नाही आली आहे अक्षय कुमारची, भूत बंगला. निलेश दादा म्हणतायत बाई इश्कॉललो. सॉरी, श्रद्धाताई म्हणते बाईंनो जेव घ्यावा. काय बनवलंय गो जेव? निलेश दादा म्हणते थांब ग अश्विनी. श्रद्धाताई मध्ये कोणाचा भूत बंगला? अक्षय कुमारचा. श्रेयाताई, हाय श्रेयाताई, जेवलीस का तू? कृष्णा दादा मध्ये गणपतीपुळे छान आहे. हाय ऋषिकेश, हाय. माझी या प्रीती आला काय कळेना. मला वाटतं माझा चष्माचा नंबर वाढलाय, त्यामुळे मला दिसत नाहीये का, असं तुम्हाला वाटतं का? इश्कॉललो म्हणते 14 सेल्सिअस आमच्याकडे फक्त फ्रीज मध्ये मिळेल. ऋषिकेश दादा म्हणते कुठे आहेस? ऋषिकेश भावा, मी आहे जम्मू मध्ये. मी हाव जम्मू मध्ये. तुम्ही कुठं हाव? अक्षय कुमार म्हणजे बकवास असेल. नाही ग, चांगली आहे, कॉमेडी आहे. कॉमेडी आहे. कॉमेडी विथ थोडीशी हॉरर. कॉमेडी विथ थ्रिलर म्हणायला गेलं तर, हॉरर म्हणायला गेलं तर बघ एकदा. तुझी नि माझी भेटती क्षणोक्षणी का आठवे, आधी कधी ना वाटते.
ऋषिकेश म्हणतात महाराष्ट्र चंदगड. चंदगडचा आहेस तू? चंदगड तर आपल्या चंदगड मी नाव ऐकून आहे. शतते म्हणतात दाल राईस कोबी आणि भेंडी फ्राय. ओके. तुषार दादा म्हणतात द करंट टेम्परेचर ऑफ रत्नागिरी डिस्ट्रिक्ट इज ॲप्रोमिक्सली 35. इश्कॉलर म्हणते शनो शनी, शनो नाही ग, शनो शनी. मग मी काय बोलली? शनो शनी का आठवे, आधी कधी ना वाटते, काही कसे होते असे, सांगू कशा मी तुला सख्या रे, माझ्या या भावना, माझी या प्रियाला. शनो शना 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 शना. जेवण झालं का संजय दादा विचारतायत. संजय दादा जेवण जेवायचं आहे, बनवून झालंय. तुम्ही जेवलात का? ऋषिकेश दादा म्हणते कोल्हापूरमध्ये. हा कोल्हापूरमध्ये आहे ना चंदगड. ऋषिकेश दादा स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. तुषार दादा चला चला जळगाव वाले. इश्कॉला म्हणते शनो शनी का आठवे. तुषार दादा म्हणतोय हाय. फिरत्या चाकावरती देई मातेला कार, विठ्ठला तू वेढा कुंभार, विठ्ठला. चंदगडमध्ये कोणीतरी ड्युटी आहे, रेस्क्यू कमांडो फोर्स. चंदगडमध्ये कोणीतरी ड्युटी आहे, रेस्क्यू कमांडो फोर्स. म्हणजे ऐकू, शेणाने सरवून घेवा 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 बाईंनू. श्रद्धाताई तू कधी शेणाने सारवलंस घर? इश्कॉला म्हणते पुढच्या गाण्यात तूच. हा तूच. येस, मी मुंबई घेतलंय ना तेव्हा तुझा आणि माझा एक गाणं. तू सगळे शब्द सरळ म्हणायचे, मी सगळे उलटे म्हणतोय. तू म्हटलंस प्रेम तर मी म्हणतले म म म प्रे म प्रे. अमोल म्हणतायत हाय. नमस्कार नमस्कार अमोल दादा, स्वागत आहे. कुठून आहात अमोल दादा? तुषार दादा ऋषिकेश भाऊ विठ्ठला हिचा तोंडावर. शांताताई तुका काय झालं गो? तू माका असं किती बोलतो गो? माझं तोंड आवरून तुम्ही लाईव्ह वर काय करतालास? माझं तोंड बंद झाला तर माझं तोंड बघत बसतालास. कैसे कैसे लोग आते हैं मेरे लाइव पर और मुझे परेशान करते रहते हैं. ऐसा कौन करता है भला? मेरे लाइव पर आकर मुझे बोलते हैं तोंड बंद करो. अब मैं तोंड बंद करके दिखाऊंगी.
गुंग्यांची माका तोंड बंद करूक सांगलंय मा, आणि आता म्हणतो माका गुंग्यांची भाषा येत नाही आमका. आई शप्पथ. आई ग, डोकं दुखायला, हसून हसून जड झालं. बाईनो टेप चालू कर. कित्या आता कित्या बाईनी तोंड बंद केल्याने तर तुमका भाषा कळाक नाही बोल, आणि बोलत होते तेव्हा गप कर. आता टेप चालू कर. आई ग. थक गई. निलेश दादा म्हणता एक्सप्रेशन क्वीन. ही गुंग्यांची भाषा येत नाही आमका. आई प्रेम म्हणता लाइक करते रहो रे बाबा, जाने का नहीं यही रुकने का यही. यस, इधर जाने काहीतरी गाणं आहे ना ते, वो बुलाता है हम, वो तो जाने का नहीं हमें बुलाता है. अरे युट्यूबर असं ना तू तर फक्त व्हिडिओ टाकून बसत राहू नको. सुरुवातीला व्ह्यूज कमी येतील, लोक इग्नोर करतील, काही जण हसतील, पण लक्षात ठेव मोठे क्रिएटर पण शून्यातून ना सुटले. येस, मस्त. ओमकार भोईते म्हणतायत हाय. हाय ओमकार दादा, नमस्कार. कसा आहेस तू? कसं आहेस? श्रद्धाताई माझी टेप चालू केले हा, आता परत सांगा नको, परत मी मुख्या होतलय, मगे मगे भैरा पण होतले हा. अरे मंडळी नो कोकणातली कोण असंच तर बघा तरी, वाच कमेंट तरी करा. कंटन्स्टन्सी राख, रोज काहीतरी नवीन दे, तुझी कंटेंटचो ब्रँड असा, तुझो कंटेंटच तुझो ब्रँड असा. पण माझा काय होतं माहिती आहे, लोकांका कोकणातलं बघूक आवडतं आणि मी पडले जम्मूत येऊन. जम्मूतला दाखवलं तर त्यांना अजिबात आवडणार नाही, आणि सगळी इकडची जी ठिकाणं होती तेवढी तर फिरान झाली. आता राहुला वैष्णोदेवी आणि जम्मू काश्मीर त्या 2 ठिकाणी जाऊक माझी धाडस होणार नाही. माका वैष्णोदेवीक जाऊचा, आपण सुट्टी काढू गई त्याच्यासाठी. आज क्लास नाही का? क्लास झाला की दादा, अर्धा तास तर क्लासच चालला, पोरांना उत्तरच येईना. शेवटी कंटाळून मी गप्पाच मारायला सुरुवात केली. पोरांना म्हटलं चला निघा इथून. निलेश दादा ताई मेसेज मिस यार. कुठला रे दादा? अरे निलेश दादा कुठलाच मेसेज मिस झाला. हा निलेश दादाचा, हा आपला तरी करूया एक. इश्कवाल्याला बोलणार प्रेम ताई मप्रे, आणि मी बोलेन बापरे. मस्त कॉमेडी करूया काहीतरी स्वतःचे. येस येस. अरे दोस्तीवर एक करायचं, दोस्तीवर. निलेश दादा म्हणते इश्कवाल्याला एकदम बरोबर. स्वागत आहे ओमकार दादा. इश्कवाल्याला म्हणतोय लाईव्ह मध्ये 2 लोक असोत किंवा 2000, तुझी एनर्जी कधी कमी होऊ देऊ नकोत, कारण एक लॉयर व्ह्युअर पण तुझी गेम बदलू शकतो. हा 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 की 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 कु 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 कु. थँक्यू इश्कवाल्याला, थँक्यू सो मच फॉर मोटिवेशन. ताईचो ब्रँड की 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 कु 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 के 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 के. व श्रद्धा ताई जरा माझे व्हिडिओ वगैरे बघित जा, तर कळत तुका माझा ब्रँड काय हा तो. बघणारच नाही साल्यानो, फक्त लाईव्ह वर येतास माझ्या. बघत जाय जरा कधीतरी, एक कमेंट करत जाय, माका समजत तरी गोबाई श्रद्धा ताई लेलाने माझा व्हिडिओ बघून गेला. रामचंद्र लाईव्ह वर मुकही होतात माणसं आणि परत काही वेळाने बोलतात तरी. अरे वा, कमालच झाली. रामचंद्र दादा बघत होता का तुम्ही, आणि आता रिप्लाय करता? मग ही कोकणच्या माणसांची खासियत आहे, आधी मुख्य असतात आणि मग बोलायला सुरुवात केली की थांबत नाही. फ्रेंडशिप सॉन्ग माझ्या जुन्या चॅनलवर 10 मिलियन व्ह्यूज देऊन गेलेला. बाप रे,
वाव, ते आता दिसत नाही का फ्रेंडशिप सॉन्ग वगैरे चॅनल, म्हणजे दिसतच नाही ते. निलेश दादा म्हणते हा इश्कॉल लव दोस्तीवर ली यार, काहीतरी आवडेल ऐकायला. व्हिडिओ पण टाकतेस तू मग? श्रद्धाताई व्हिडिओ पण टाकतंय मी बघ जरा, कोकणातले पण टाकलं, जेव्हा जेव्हा जाते तेव्हा कोकणातले टाकते, बाकी इकडचे, परत माझे यूट्यूब प्रवासातले, यूट्यूब प्रवास काय असा माझा तो. निलेश दादा, श्रद्धाताई काल निघून गेला होता ना, ते का सांग हा ताई, काल मी जा बोललंय तर माफी मागितली. श्रद्धाताई, निलेश दादाने तुला तुला सॉरी बोलतोय तो. मागे तुमचं काहीतरी झालेलं, त्याने तुला काहीतरी बोललेला, त्याबद्दल तो क्षमा मागतोय. तो म्हणतोय की आपण कोकणातली असो, सगळ्यांनी एकत्र राहूया आणि सगळा विसरान जाऊया असं म्हणता निलेश दादा. बघ श्रद्धाताई, तुका जसा चांगला वाटतं तसं तू कर. डोनाल्ड ट्रम्प, हाय प्रीती, हॅलो डोनाल्ड ट्रम्प, कसे आहात? श्रद्धाताई म्हणते कशाबद्दल? मागे तुमचं काहीतरी लाईव्हवर कधीतरी झालेलं, मला नाही माहिती, पण तो निलेश दादा काल बोलत होता की तुला कंपाऊंडर बोललेला निलेश दादा, त्यासाठी तो क्षमा मागतोय तुझ्याशी, म्हणतोय की सॉरी बोलतोय, तुला माफ कर म्हणून सांगतोय. गजानन दादा हाय, नमस्कार. मला नाही आठवत काही आणि मी नाही नाराज कोणावर. ओके ओके. निलेश दादा ती कोणावर नाराज नाही आहे असं म्हणते. रामचंद्र दादा म्हणता नाही हो, आताच आलो, तुमचा मुख अभिनय चालू होता तेव्हा आलो. कसं वाटलं माझा मुख अभिनय? इट्स ओके. निलेश दादा, श्रद्धाताई तुला इट्स ओके म्हणते. इश्कवाला लव म्हणतोय निलेश दादा, म्हणते इश्कवाला लव जुने जाऊ दे, नव्याने सुरुवात करूया, झाले ते वाईट झाले. बाईंनू गावात कधी जाणार? श्रद्धाताई, गावात मी चाललंय पुढच्या महिन्यात. मैं चलो. पुढच्या महिन्यात गो. 28 मी या गावाक, 28 मी या गावाक असतलंय. फक्त पाऊस होयो, मग काय स्वर्गापेक्षा मोठा काय नाही सुख. अरे देवा. आता हे तुझे नवीन चॅनल पुन्हा 10 मिलियन वर पोहोचू ते इश्कवाला लव. नक्कीच पोहोचतील, त्याच्यात ते टॅलेंट आहे, नक्कीच पोहोचतील. रामचंद्र छान हो मुख अभिनय तुमचा. हो का, धन्यवाद. गॉडफादर म्हणतायत बिर्याणी आणि कलिंगड खाऊ नका. हो, त्या दिवशी एका म्हणजे फॅमिलीची डेट झाली. क्वेरीदा म्हणते, श्रद्धाताई म्हणते 28 माझी डेट आहे. 28 डेट आहे तुमची, मग 20 पर्यंत, 20 पर्यंत ताई. मग श्रद्धाताई तू गावी कधी येणार मग? इश्काला म्हणते 64K सबस्क्रायबर जोडलेले भावा, कोणाला म्हणालो नव्हतो सब करा म्हणून, निलेश करा म्हणून. निलेश दादा तुला सांगतोय 64K सबस्क्रायबर जोडले होते, कारण त्यात एक जान होती तुझ्या गाण्यामध्ये आणि आहे ती. निलेश दादा म्हणते श्रद्धाताईचा मेसेज दिसत का नाही मला? मला नाही माहिती. श्रद्धाताई तुला इट्स ओके म्हणाली, तिला काही आठवत नाही आणि ती कोणावर नाराज नाहीये, इट्स ओके असं बोलली. कौशल्य म्हणतोय तू कशी असं? मी मस्त असे भावा. गॉडफादर मुंबईची फॅमिली होती. हो ना, काय बोलायचं यार. सध्या कलिंगडमध्ये केमिकल वापरली जातात, त्यामुळे प्लीज कलिंगड वगैरे खाऊ नका. तुमच्या गावी जा, गावामध्ये जे शेतकरी असतात, जे ऑर्गॅनिक प्रकारे पिकवतात, त्यांच्याकडनं कलिंगड घ्या आणि खावा. निलेश दादा म्हणतो इश्कवाला समजू शकतो यार, काही हरकत नाही, टॅलेंट आहे तुझ्यात, पुन्हा नव्याने सुरुवात कर, आम्ही आहोत सोबत. पण इश्कवाला प्रेम, काहीतरी तुझ्याकडनं चुकी घडली असेल, त्यामुळे ते बॅन झालं असेल कदाचित, तर ती चुकी परत होऊ नये हे प्रयत्न नक्की कर. गणपतीतून येईन गावात. ओके, गणपती घेतलं तू गावात? आमच्या यावेळी काय गणपतीक नाही होतो, नवरात्री घेतलो.
मोना बाबर म्हणते जम्मू काश्मीर मध्ये भेटलेला हॉटेलमध्ये. सांगलीच्या ताई का? सांगलीच्या ताई का तुम्ही? मला नाही दिसत त्यांचे मेसेज. ओके. कौशल्य म्हणतो हाय. निलेश दादा श्रद्धाताईंना सांग जरा ब्लॉक केलं असेल तर अनब्लॉक करायला. श्रद्धाताई तुला निलेश दादा म्हणतोय की जर ब्लॉक केलं असेल तर प्लीज अनब्लॉक कर असं म्हणतोय. त्यामुळे दिसत नसतील तुम्हाला एकमेकांचे मेसेज. कौशल्य म्हणतोय काय चाललंय? काय नाही लाईव्ह चालले. निलेश दादा म्हणते त्यांना दिसतात का माझे मेसेज? नाही दिसत. कौशल्य म्हणते तू दिलेली ओळख माझी खास, तुझ्यामुळेच आयुष्याला मिळाला सुवास. मंगळसूत्र फक्त दागिना नाही, तो प्रेमाचा, आपल्या प्रेमाचा आहे साक्षी काही. तुझ्या नव्याने समजलं माझं सगळं जग. हा गंध तुझ्या प्रेमाचा कधीच कमी होत नाही, तुझ्या विना मात्र मनाला कुठेच शांती मिळत नाही. अत्तराचा हा वारा फक्त तुझंच नाव गातो, माझं प्रत्येक स्वप्न तुझ्याशी जोडून जातो. वा वा वा. कोण हसतय? कोण हसतय? कोणी नाही हसत. योगेश दादा म्हणताय नमस्कार ताई. नमस्कार योगेश दादा, स्वागत असा. निलेश दादा म्हणता हो काहीतरी चूक झाली असेल इश्कवाలలో, ती पहिली नक्की काय झाली ती बघ, मग तसे पुढे जा. येस. श्रद्धा म्हणते ते कसे करतात अनलॉक आता? अनब्लॉक काय माहिती आता, काय सांगू. माझ्या ना ह्याच्यावर कमेंटवर जाऊन ना निलेश दादाचे कमेंट असतील त्या बघ आणि तिथून अनब्लॉक कर. बाईनू चेडू कसा असा? बाईनू चेडूचा आज हाफ डे होतो ना, त्यामुळे लवकर येईल जेव आणि जेवता. ए आवाज कमी करा टीव्हीचा, इकडे आवाज येता नाही अजिबात. 7 फेऱ्यात घेतले वचन, हातात हात देऊन चालायचं आयुष्यभर. आपण पहिल्या फेऱ्यात दिलं साथीचं वचन, तुझ्यासोबतच आहे माझं प्रत्येक क्षण. दुसऱ्या फेऱ्यात प्रेम वाढवायचं ठरवलं. योगेश दादा म्हणतात कधी येणार गावाला? 28ला दादा. योगेश दादा. कुशल दादा बायकोसाठी आहे, कशी आहे? मस्त आहे, मस्त आहे कौशल. योगेश दादा जोक काही केलं आज? जोक मटकीचा सांबारा बनवलंय, कोबीची भाजी बनवलंय. माझ्या शेजारीनं ह्या दिल्यान काय ता छोल्याची भाजी उसळ दिल्यान असा. आमची मजा असा, आम्ही एकमेकांका काही ना काही देत राहतो आणि एकमेकांच्या हातची चव घेत राहतो. श्रद्धाताई म्हणता बाईंनू इकडे येवा फिरवाक. मग माका विजा लागतलो ना गो तडे येव. कौशल्य म्हणते हा प्रेमाचा छोटासा अभंग, तुझं नाव घेता घेता मन हरपून जात. तुझं नाव घेता घेता मन हरपून जात. तुझ्या प्रेमाच्या रंगात आयुष्य रंगून जात. तुझ्या डोळ्यात पाहता देव दिसतो मला. अरे काय ह्याला लॅरिस नाही, काय नाही, अभंग. बाईनू मासे नाही. अगो श्रद्धा ताई हय मासे नाही गो. रोहू मासो, ह्यो मासो, तो मासो. तुका गावतात का तडे समुद्री मासे? हाय वैष्णवी. 1 महिन्याचा टुरिस्ट विजा काढ. खर्च किती येतो लो पहिलं सांग. श्रद्धा ताई खर्च किती येतो लो तो पहिलं सांग. मासे कोणते चांगले असतात प्रीतीजी? सुरमय, पॉपलेट. पेसावचे बाजारी लोकांच्या नजरा करतिंग तुझ्यावरी. चला गोबारू करती जो नकरा, चल जाऊ बाजारी. समजलं का? निलेश दादा म्हणते जाऊ दे श्रद्धाताई, आपण
गुमनाम सारखेच बोलू ते पण चालेल, पण मनात काही ठेवू नको असं यू सेड. ऐकून बरे वाटले ताई. बाकी कसे चालू आहे तुमचे डॉक्टर करिअर? ऑल वेल ना? समजलं श्रद्धाताई? निलेश दादा तुला असं विचारतोय. रामचंद्र दादा, मासे कोणते चांगले असतात? पापलेट, सुरमई, बांगडा? बांगडा नाही बरा. जुन्या इश्कॉला म्हणतोय, जुन्या चॅनलवर सगळ्यांनी भारी साथ दिली होती. आपलो प्रशांत नागती दादूस केवळ वाळंस यांच्यासोबत काम करून आपण इतकं शिकलो. वाव, खूप छान इश्कॉला. शतते म्हणता इकडे लय महागा, मला नाही येऊचे गो मी यातडे. कौशल्य म्हणता पहिलं पाऊल तुझ्या सोबतीनं टाकलं, स्वप्नांचं घर आपण दोघांनी बांधलं. दुसऱ्या पावलात विश्वास जपायचा, हातात हात घेऊन आयुष्य जगायचं. तिसऱ्या पावलात सुखदुःख वाटायचं, कधीही न सोडता एकमेकांना. वा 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 वा. अरे कौशल्य म्हणते साथ द्यायचं. चौथ्या पावलात प्रेम अधिक फुलवायचं, रुसवे फुगवे हसत मिटवायचं. पाचव्या पावलात नातं घट्ट करायचं, सगळ्या जगात फक्त तुलाच निवडायचं. वा वा. बापरे, श्रद्धाताई म्हणता एक इथं $1 $1 म्हणजे 80 रुपया. श्रद्धाताई 80 रुपयाचं पडत असताला मा एक अंडा. मग तुम्ही बाबा माझ्या या अंडा 80 रुपया. श्रद्धाताई तू जाताना घेऊन जायचं ना हडसून अंडी सगळी, 2-3 ट्रे तरी. अभिषेक दादा म्हणतायत हाय हाय. अभिषेक दादा कुठून आहात? रामचंद्र म्हणतात छान गाणी म्हणता हो आपण. धन्यवाद हो रामचंद्र दादा. आता मी इश्कवाल्या लव सोबत मी काम करतले गाणी म्हणाचा. त्यांचे सपोर्ट कधीच विसरणार नाही, मनातून कायम मान असा त्यांना. येस यार, आपल्या जे सपोर्ट चांगला करतात ना त्यांना आपण कधीच विसरू शकणार नाही. खूप भारी, खूप चांगली मेहनत कर अजून. आपण आता वेळ आली असा स्वतःचो रस्तो तयार करायची, आणि तू नक्की करतलं मला माहित आहे प्रेम. त्यांनी शिकवलं, आता आपण काहीतरी स्वतःचं बनवून दाखवणार. वा वा वा. निलेश दादा म्हणते इश्कॉला तू त्या जुन्या आठवणी थोडे दिवस बाजूला ठेव यार, जुने युजर जुळतील यार. तू पुढे चल, जुने नवीन सर्व एकत्र येऊ आम्ही. तू हार मानू नकोस. नक्कीच. आपण म्हणतात ना, आपण कर्म करत राहायचं, फळाची अपेक्षा तो देव फळ देणार आहे. श्रद्धाताई म्हणतात तिकीटला किती? 1,15,000. गो श्रद्धाताई मला चक्कर इली. पेरिदा म्हणते 54 रुपीज. बापरे, मग तुम्ही अंडी किती खाताय? न्यूझीलंड डॉलर आहे इकडे बाईंनो. बाबा माझा. हाय सुप्रिया दीदी, हाय, कैसी हो बहन? निलेश दादा म्हणते हो इश्कॉला स्वतःचा रस्ता तू तरी कर, त्याचा हायवे बनवायची जबाबदारी आमची. ओके, खूप छान निलेश दादा. पण निलेश दादा तू कसा काय सपोर्ट करणार सांग बघू, आम्हाला सपोर्ट कसा करणार सांग. निलेश दादा आमचा हायवे कसा बनवणार तू सांग बघू. सुप्रिया दीदी म्हणते सॉरी यार कॉल रिसीव नहीं कर पाई. ओके, और जब आपने किया तब मैं नहीं रिसीव कर पाई. कोई बात नहीं. सुप्रिया दीदी बोल रही है लाइक डन. थैंक यू, बाद में मिलती हूँ. ओके, बाय बाय, टेक केअर. अमोल दादा म्हणते ड्रायव्हर अशी कल्पना आहे, मालक फोन करून विचारतो आज येतोय का नाही. ओके. अशी कला आहे. कौशल, अरे बापरे, जे नको रे मला ती पावलं तुझी. क्वेरी सॅलरी पण तशीच असते बाईंनू, मग जास्त असतली म्हणून जास्त पैसे. आमच्याकडे सॅलरी कमी भेटता म्हणून आमका लय कमी भेटता. बाईंनू भांडूक कोण नाही तुमका? नाही ना गो, भांडा खैसर कोण नाही, सगळी नुसती चांगला बोलतात. माका भांडायचं वाटता पण कोणच भांडाक येणार नाही. मग मी बघतोय कोणतरी असं बाहेर असं गावला तर काहीतरी कान करत असले की मी जातोय तसं, ये क्या चल रहा है भैया, आपने केले के पत्ते क्यों काटे, आपने केले के पेड़ क्यों तोड़े,
इधर तो झाड़ू नहीं लगाई है आपने, ये क्या चल रहा है आपका? उधर से सब्जी मिलती है इसलिए इधर इधर झाड़ू नहीं लगाते? निलेश दादा, हो ताई, मी तर खूप एक्सायटेड आहे लवचे दोस्तीवर छानपैकी सॉन्ग ऐकायला. श्रद्धाताई म्हणता हसता. फेअरलेस म्हणते माझ्याशी भांड. हो का, भांडू का? भांडल्याशिवाय कसं तरीच वाटतं ना. एक तुमका मी गोष्ट सांगतोय. इकडे ना म्हणजे आर्मी कॅम्पमध्ये ना एक म्हणजे आमका असा कुठेतरी इथं कॉम्प्लेक्स पाशी शॉपिंग कॉम्प्लेक्स असतात, तिथं जायचं असत ना, तर ई रिक्षा वगैरे असतं हां. आणि इथं एक स्टॉप आहे मुलांसाठी शाळेसाठी, तर त्या स्टॉपच्या तिथंच हाणता. आणि त्या दिवशी आणि मी कधी म्हटलं ना इकडे भैया इधर जाना है, तर तो काय म्हणता सांगू, नाही मैं इधर जा रहा हूँ मॅडम सॉरी, आणि पळता हां. आणि मी हल्ली काय करते बघते ना, तो असं जायत असलो ना तसं बघते असं, म्हणजे ई रिक्षा, आणि तो पण बघता हां. आणि काय झालं सांगू, त्या दिवशी ना मी खुशी कानूक जायत होतोय आणि स्टॉपवर बसलेलं आहे, तर माका तो ना एका बाईक ना त्याच्या घरापर्यंत सोडताना दिसलो. आणि सगळी बायका बसलेली, त्यांना मी काय म्हणताय, काय म्हटलंय, काय हो ताई, म्हणजे हिंदीमध्येच बोलले, दीदी ये आप कहाँ तक छोड़ता है, आप ये इस ई रिक्शा में बैठते हो? तो म्हणलं हाँ बैठते हैं. कहाँ तक छोड़ता है? नहीं इधर ही स्टॉप तक. मैंने बोला अभी कैसे गए वो उधर घर तक छोड़ने के लिए? मग तो काय म्हणतो सांगू, रिटर्न येत होता तेव्हा आम्ही सगळ्यांना थांबवलं त्याला. भैया उधर कैसे गए थे आज, आप तो इधर ही छोड़ते हो. तर काय बोलला माहिती आहे तो, मैडम उनका पावर है ना इसलिए, तो हम तर मी बोली कि तो इधर क्या हम खाली पीली बैठे हैं क्या, हमारा कुछ ये ही नहीं है, वजूद ही नहीं है क्या, हम इधर ऐसे खाली पीली बैठे हैं, हमारे हस्बैंड सिर्फ ऐसे काम नहीं करते, उधर ही कुछ काम नहीं है, ये नहीं है, ऐसे कुछ कुछ बोला उसको. तर तो बोलला की सॉरी मॅडम, आता काय करणार, जाऊ दे, नको ना, आता मी जातो. आणि घाबरला. आणि संध्याकाळी ना मी आणि मिस्टर भाजी आणायला काहीतरी काहीतरी आणायला गेलेलो, तर तो तिथं रिक्षा लावून होता आणि मी त्याला असं बघितलं, तो तर असं करतो, असं करतो. असं त्याची रिॲक्शन, आई शपथ खरंच. आणि मला ना एवढं हसायला आलं त्याच्या, म्हणजे बापडा चेहरा करून. निलेश दादा म्हणते ताई, मी ज्यांना आपले मानतो त्यांना कसं सपोर्ट करतो ते उलट तू सांगायला हवे यार, माझी इच्छा काय आहे माहीत आहे ना. अरे निलेश दादा, मला तुझ्या तोंडातून ऐकायचं आहे म्हणून मी तुला विचारलं, तू कसा सपोर्ट करशील आम्हाला पुढे जाऊन, हे मला ऐकायचं आहे तुझ्या तोंडातून, समजलं का? महादेव म्हणतायत हाय. निलेश दादा म्हणते आपल्यातले कोणीतरी यूट्यूब प्लॅटफॉर्म वापरून खूप खूप पुढे जाऊ दे, माझ्याने ज्या पद्धतीने सपोर्ट होईल तितका नेहमी करणार यार. हा मग मी तेच विचारते, तुम्ही कसा सपोर्ट करणार हे मला बघायचं आहे, किंवा हे मला ऐकून घ्यायचं आहे. निलेश दादा तू कसा सपोर्ट करणार हा मी विचारते यार. माझा प्रश्नच नाही तुला कळला, मी विचारते की तुम्ही कशा प्रकारे आम्हाला सपोर्ट करणार, काय टेक्निक वापरणार हे मी तुला विचारते. माझे मिस्टर पण बोलत असतात की नाही मी तुला सपोर्ट करतो, मी सपोर्ट, पण काय करतो, मला कोणी सपोर्ट करत नाही. मी म्हटलं ओ जरा व्हिडिओ एडिट कर, मला कुठे येतोय. हे म्हटलं हे जरा थंबनेल बघा, मला काय कळतंय, नाही नाही तू कर, तू कर, बरं आहे ठीक आहे असं. अरे कोण नाही सपोर्ट करत आपल्याला, डोकं तर स्वतःलाच फोडावं लागतं इथं. महादेव म्हणतायत कुठून बोलत आहे आपण, मी कोकणातली आहे महादेव दादा. एक गाणं टाकू का तुझ्या करता, टाक की भावा. जेवण झालं का महादेव दादा?
इश्कवाला लोक तू मला कसं सपोर्ट करशील सांग. इश्कवाला लोक तू मला कसं सपोर्ट करशील सांग. आज मला बघायचंय सपोर्ट करशील, सपोर्ट करणार यार. काय सपोर्ट करणार हे अजून उत्तर मला कोणी दिलं नाहीये. मी काय सपोर्ट करणार, कशा प्रकारे सपोर्ट करणार, कशा प्रकारे हेल्प करणार हे तर अजून कोणीच मला सांगितलं नाहीये. महादेव दादा मध्ये काय काम करताय तुम्ही? महादेव दादा मी जनरल नॉलेजचे प्रश्न पण घेते आणि अर्धा तासानंतर आम्ही छान गप्पा मारतो. अरे कोणी आहे का लाईव्ह वरती? कमेंट करा, मला सांगा. निलेश दादा मी तेव्हा सपोर्ट करेन जेव्हा मी ट्रेन मध्ये बसलेलो असताना माझ्या बाजूचा तुमचा व्हिडिओ बघत असणार. तितकी मेहनत घ्या आधी. अरे दादा बसलेलो असताना पण त्यांच्या आम्ही कधी पुढे जाणार माहितीये तुला? अल्गोरिदम सांगते युट्यूबचं. कधी आम्ही पुढे जाणार जेव्हा तुम्ही आमचे काय म्हणतात ते जे सबस्क्रायबर आहेत त्यांनीच जर व्हिडिओ पाहिला ना तो अजून लोकांपर्यंत पोहोचेल. इथं काय होते माहितीये? जे तुम्ही सबस्क्रायबर आहात तेच आमचा व्हिडिओ बघत नाही. बरोबर ना प्रेम? जे आपले सबस्क्रायबर आहेत ते व्हिडिओ बघतात का? माझ्या ह्याच्यामधून फक्त सबस्क्रायबर 1-2 असतात. प्रेम एक बघतो, प्रेम बघतो, सुनीताताई बघतात आणि कोण बघतो, गॉडफादर बघतात. यांच्या कमेंट असतात मला, म्हणजे त्या बघतात, लॉंग व्हिडिओ माझे बघतात. त्याला म्हणतात असली सपोर्ट. म्हणजे नुसतं फक्त लाईव्ह वर येणं हा सपोर्ट नाहीये. तर त्यांनी जे एखादा व्हिडिओ टाकला तर तो शेअर करणं, लाईक करणं, लॉंग व्हिडिओ पूर्ण बघणं, एखादी कमेंट करणं, ह्याला म्हणतात यूट्यूबला सपोर्ट करणं. ताई अंकिताला सपोर्ट केला, बिग बॉस मध्ये पोचवले तिला, बाकी अजून डिटेल मध्ये नाही सांगत. ओके निलेश दादा. अक्षय म्हणतायत मी रोज लाईव्हला येणार, मी रोज लाईव्हला लाईक करणार, मी रोज छान बोलणार, मी रोज तुमचे व्हिडिओ शॉर्ट बघतो, त्याला कमेंट करतो, त्याला म्हणतात सपोर्ट आहे 100%. येस, हेच मला बोलायचं आहे की फक्त लाईव्हवर येणं हे सपोर्ट नसतं. एखाद्याचा व्हिडिओ असतो तो जास्त लोकांपर्यंत आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायचा, त्याला पूर्ण व्हिडिओ बघणे, लाईक करणे, छान एखादी कमेंट करणे आणि जेव्हा बेल आयकॉनवर क्लिक करून एखादा त्यांचे नवीन येत असतात व्हिडिओ ते पाहणं, याला म्हणतात सपोर्ट करून. तुम्ही काय करता? येता लाईव्हवरती, गप्पा मारता आणि निघून जाता. नंतर तुम्हाला कोणाला माहीत पण नसतं की काय मी या कोकणचे प्रीतियामध्ये काय व्हिडिओ टाकले आहेत काय. आता मी प्रेमचे प्रत्येक व्हिडिओ बघते त्याचा, आणि एकदा का होईना, दोनदा का होईना, आणि मी माझ्या शेअरही करते, त्याला म्हणतात सपोर्ट. ताई तू मुंबईला कधी येणार आहे आणि तिथून गावाला जाणार ना? येस, मुंबईला पण येणार आहे दादा, 28-24 मेला. हाय अक्षय, मी तुका बरा नसता तेव्हा मेडिसिन सांगेन. हा श्रद्धा ताई, जसा काय माका डॉक्टरच नाही पडली दिस गावनत. श्रद्धा ताई माका मेडिसिन लिहून देता, पण मेडिसिन दिली श्रद्धा ताई तू देतच ना, त्याच्यातलं याकच काहीतरी गावता, विचार गावनतच नाही औषधा. इश्कोला म्हणते आई बापाची लाराची लेक मी, लारी चोळी, आई बापाची लाराची लेक मी, माझ्या केसा नेसली नाही, हे असं येत नाहीये. नत नाका नसा कला भरून सोन्याचं मणी, कोलीवाल्याची मी गोराणी, रात पुनवेला नाचून करतय मोजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा,
तर मंडळी सगळ्यांनी जेव्हा तुम्ही एखाद्याच्या लाईव्हला जाता तेव्हा प्लीज सपोर्ट करत जावा सगळ्यांनी. फक्त माझं सांगते, मी जे माझे व्हिडिओ असतात ते 80% जे आहेत ना, 80-85% लोक जी नॉन सबस्क्रायबर आहेत ते व्हिडिओ पाहतात आणि सबस्क्रायबरवाले कोणीही पाहत नाही. हे सत्य आहे ना, हा तुमचा सपोर्ट आहे. गाणं एखादी, येस येस, मी गाणं ऐकणार, त्याशिवाय नाही येणार मला ते. गोपरी आवाज नको ना करू, इकडे कॉपीराइट येत त्याला. परी यालाच सपोर्ट म्हणतात. येस, समजलं ना, यालाच सपोर्ट म्हणतात. आणि आम्ही फेमस झाल्यानंतर सपोर्टची गरज नसते मंडळी, समजलं का निलेश दादा? फेमस झाल्यानंतर सपोर्टची गरज नसते. सपोर्ट कधी असतो सांगू? स्टार्टिंगला करावा लागतो. माझ्या ते लय डोक्यात जातं, सपोर्ट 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 म्हणायला कोणी लागलं की. आणि तू जे बोलली तर खरं आहे. थँक्यू प्रेम, थँक्यू जे माझ्या बोलण्याला तू काय म्हणतात ते साथ दिल्याबद्दल. अक्षय दादा हसतायत. इश्कलामध्ये आपली लोक आपल्याला साथ नाही देत. खरं आहे यार, म्हणजे आम्ही जेव्हा व्हायरल जाऊ तेव्हा आम्हाला सपोर्टची गरज असणार आहे काय? नाही असणार आहे. तेव्हा आम्ही काही टाकलं ना, जरी हसताना असं टाकलं तरी ते व्हायरल होणार. पण स्टार्टिंगला जो पाया असतो ना, त्याची गरज असते निलेश दादा. रेखा पवार म्हणता, मी तनुजा आहे, मला राजा तू मना राजा रे. हाय तनुजा. कोण तनुजा? कोण? निलेश दादा, बरं ताई, मी बरेच व्हिडिओ नाही पाहिले आहेत म्हणून हा टोमणा होता ना. नाही नाही निलेश दादा, हा तुला टोमणा नाहीये. मला असे सपोर्ट सपोर्ट शब्द आला ना, मी मिस्टरांवर पण भडकते. सपोर्ट कोणीच करत नाही, हे मी रियालिटी सांगते सगळ्यांना. माझ्या, मी तुलाच नाही बोलत आहे, जे लाईव्हवर आहेत ना त्यांना सगळ्यांना सांगते की तुम्ही लाईव्हवर येता वगैरे, पण व्हिडिओ कोणीच पाहत नाही दादा. माझ्या नॉट सबस्क्रायबरमध्येच माझे 80-85% मला नॉट सबस्क्रायबरच माझे व्हिडिओ पाहतात आणि सबस्क्रायबरमध्ये सांगते 10% किंवा 12% एवढेच आहेत. मग कसला सपोर्ट मला मिळतोय मला सांग तू. अगं सगळे वॉच लेटर लिस्टमध्ये ॲड केले आहेत हळदीपासून सर्व. मला ते गडबडीत बघायला जमत नाही ताई, उद्या सुट्टी आहे. निलेश दादा, मला हे सांगायचं आहे, ते बघा किंवा नको बघू सगळ्यांवर आहे. पण मी सांगते ना, सपोर्ट म्हणजे तुम्ही एवढ्यापर्यंत जाल, नंतर आम्ही तुम्हाला नक्की सपोर्ट करू. नंतर सपोर्टची गरजच नसते. गरज असते ती स्टार्टिंगपासून गरज असते सपोर्टची. पुढच्या वेळी ना, जेव्हा एखादी व्यक्ती व्हायरल होते, आता अंकिताने जरी एखादी शॉर्ट टाकली तर ती पुढे जाणार आहे, खूप मिलियनवर शॉर्ट जातील तिच्या. पण एखादा छोटा क्रिएटर असेल आणि तो टाकतोय व्हिडिओज, तर त्याला कुठनं सपोर्ट तुम्ही करताय? सपोर्ट म्हणतोय ना आपण, तर कसला सपोर्ट हा मला कळत नाही. मला सपोर्ट ह्या नावाने काय म्हणतात ते ऐकून मला लय टाकल्यात गेलंय माझ्या सगळं. होय होय, खरं आहे ताई, माफ कर ताई. इट्स ओके दादा, तू माझा भाऊ आहेस. पण मी सगळ्यांना सांगू इच्छिते की म्हणजे मी प्रत्येक वेळी सांगते की लाईव्हवर येतात, पण ॲक्च्युली इतके लोक लाईव्हवर येतात. माझे 2000 सबस्क्रायबर जे लाईव्हवर येतात तेच आहेत, पण त्याच्यातले 5% सुद्धा यार व्हिडिओज वगैरे बघत नाही. माझं हे चॅनल काही लाईव्हवरच थांबणार नाही आहे, पुढे जाऊन मला कंटेंट पण द्यायचं आहे. प्लीज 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 गाणं बोल मावशी. सैरा इश्कोला व्हिडिओ टाकले 20 जणांनी तरी फुल वॉच करा, पण आपलेच लोक उशिरा पाहत. अरे पाहतच नाही प्रेम, पाहतच नाही, माहितीये, पाहतच नाही कोण. लाईव्ह मध्ये पण बोलून घसा जातो की व्हिडिओज पहा, कोणी नाही पाहत. तुझ्या पण लिस्टमध्ये बघ, तुझ्या सबस्क्रायबर केलेल्यांपैकी तुझे सबस्क्रायबर किती पाहतात, किती टक्के, आणि ॲनालिटिक्समध्ये सगळं कळतं. तर आणि जे पाहत नाहीत, जे सबस्क्रायबर नाहीत, ते किती पाहत आहेत बघ, तेव्हा कळतं यार आपल्याला तर कोणाचा सपोर्ट नाही, आपण आपल्या पायावरच आहोत उभे.
आपल्याला कोणाचंच नाही. मला तर माझ्या एका सेटिंग पासून मला ना कोणीच, मला व्हिडिओ कसा धरायचा सांगते. मला व्हिडिओ कसा धरायचा, लॉंग व्हिडिओसाठी असा किंवा जे शॉर्ट बनतात त्यासाठी उभा मोबाईल पकडतात, हेच मला माहीत नव्हतं. मी एक एक गोष्ट आहे ना ती मी धडपडून चुकून अशी शिकलेली आहे. रेखा ताई म्हणतायत सई विराटचं गाणं बोला मावशी प्लीज प्लीज. सई विराट कोण आहे? निलेश दादा म्हणते ॲग्री. मी थोडं वेगळं समजत होतो. असो मी चेंज करतो माइंडसेट माझे. आता इश्कवाला लव काय बोलला होता ते ऐकलं ना. 67K सब होते. ऐकलं पण बोलला नव्हता सब करा म्हणून. येस. अरे दादा सबस्क्राईब करायला कोणीच नाही, पण तुम्ही स्वतःहून जेव्हा सबस्क्राईब करता ना आणि लाईव्हवर तुम्ही येता सपोर्ट करता, मग तुम्ही व्हिडिओ वगैरे का बघत नाही? मग ते फक्त लाईव्ह पुरतं सपोर्ट करणं आणि मग इथं येऊन तुम्ही म्हणता की आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार पुढे जाऊन, एवढं तोपर्यंत तुमचं एवढं अस्तित्व निर्माण करा. मग हे मला चुकीचं वाटते की म्हणजे आधी आम्ही तुम्ही जेव्हा तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात तर तुम्ही आम्हाला सपोर्ट नाही करत, मग पुढे जाऊन सपोर्टची काय गरज आहे मला सांग. हे मला म्हणायचं आहे स्पष्ट. माझा स्वभावच असा आहे की मी जे आहे ते तोंडावर स्पष्ट बोलते. दादा राग आला असेल तर माफ कर निलेश दादा. तुलाच म्हणून नाहीये, मी सगळ्यांनाच म्हणून सांगते. BIK हाय बालाजी लाईक डन म्हणते. थँक्यू. कसं आहेस भावा तू? अमोल दादा म्हणते रोज वेळ भेटत नाही आणि आज वेळ आहे तर तुम्ही कमेंट मिस करता. अमोल दादा मला तुमची कमेंटच नाही भेटली. ड्रायव्हर अशी कला आहे की मला फोन करून विचारतो आज येतोय का नाही. तर दादा हा तर मी वाचली कमेंट तुमची. हे खराब करू नको. ज्यांनी तुझ्या चॅनल इश्कला म्हणतोय ज्यांनी तुझ्या चॅनलला सब केले त्यातले काही सब बघत नाहीत, त्यांना मराठीमध्ये गेलेले सबस्क्रायबर बोलतात. मराठीमध्ये मेलेले सबस्क्रायबर बोलतात, त्याचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. खरं आहे भावा, काय सांगायचं नाही यार. मला फक्त ते सपोर्ट हा शब्द थोडासा डोक्यात गेला त्यामुळे मी बोलली. आणि हे निलेश दादा तुझ्यासाठी नव्हतं, सगळ्यांसाठीच होतं. रिअल सपोर्ट हा असतो जसा प्रेम बोलला तो. कारण अल्गोरिदमला जर तुम्ही 2000 सबस्क्रायबर आहात आणि फक्त 4 तासात एवढेच व्ह्यूज येतात तर मग एवढे हे करून काय. हार्ट हॅकर म्हणते माझा ब्ल्यू कोणी चोरला. मला नाही माहिती तुझ्याकडे ब्ल्यू कधी होता. मी छान आहे. रेखाताई रडताय. अहो रेखाताई तुम्ही कसला विराटचं गाणं सांगताय मला नाही माहिती. दिला होतास तू. कधी दिलेला? तेव्हा मी लगेच काढून घेते. तू चोरला असणार. चोटे आता नकोय मला ब्ल्यू. अरे ब्ल्यू देऊन ठेवायचा नसतो, रिटर्न घ्यायचं पण असतो. ये हार्ट हैकर है, ब्ल्यू देने का नहीं, ब्ल्यू चोरने का नहीं. मंडळी पटापट कमेंट करा, लाईक करा चॅनलला. अमोल दादा कोकणची चढवा सॉन्ग बोला एकदा. कोकणची चढवा कुठला गाणं या कोकणची चढवा? चोरी न करू नका रे. हा टेकर म्हणते एक तर मी 15 डेज नंतर आलो आहे आणि तू चोरून हाय घेतलास, ही घेतलास. अरे तुझ्याकडे कधीच नव्हता, त्याच्या आधी पण आलेलाच तेव्हा पण नव्हता. क्रेझी कार्टून हाय निलेश दादा. नाही ताई फॅक्ट आहे, पण मी बरेच जण असे बघितले आहे ना की मी नंतर तेच टोमणे देतात की माझ्यामुळे तू इतकी पुढे गेली.
नंतर तेच टोमणे देतात की माझ्यामुळे तू इतकी पुढे गेली, जर समजा मोठे झालात तर, आणि मग मीडियामध्ये वगैरे पोबारा करतात, तसं नको ना ताई. म्हणजे नाही मला कळलं दादा. नाही ताई, फॅक्ट आहे. पण मी बरेच जण असे बघितले आहे ना की मग नंतर तेच टोमणे देतात की माझ्यामुळे तू इतकी पुढे गेली, जर समजा मोठे झालात तर, आणि मग मीडियामध्ये वगैरे पोबारा करतात, तसे नको ना ताई. ओके, म्हणजे जे सपोर्ट करतात ते नंतर मीडियावर सांगतात का? अरे मी एकाला नाही म्हणते, मी सगळ्यांना म्हणते की जे लाईव्हवर तुम्ही येता तर एक सपोर्ट करत जावा, की एखादा व्हिडिओ टाकलाय तर भलेही 5-10 मिनिटाचं असेल तर 5 मिनिटं बघा, हीच विनंती हात जोडून. कारण नुसतं लाईव्हने आम्ही पुढे नाही जाऊ शकत आहे. आमचे कंटेंट पण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. आणि यूट्यूबचा अल्गोरिदम आहे की जर 20 प्रेम जसा बोलला, 20 लोकांनी जरी टाकल्या 20 लोकांनी जरी तो व्हिडिओ पाहिला पूर्ण, तर तो व्हिडिओ कुठच्या कुठेपर्यंत पोहोचू शकतो. आणि आमच्या बाबतीत तेच होतं की लाईव्हवर लोक येतात आणि व्हिडिओज पाहत नाही फक्त. क्रेझी कार्टून डार्लिंग, हाऊ आर यू? क्रेझी कार्टून म्हणते हार्ट हॅकर, मी डार्लिंग का? हार्ट हॅकर म्हणते तुझे टीथ पाहून तुला डार्लिंग बोलावं असं वाटलं रे. क्रेझी कार्टून, तुझे दात एवढे सुंदर आहेत ना, वा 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 वा, नजर ना लागो दातांना. आचल अंचलच्या लाईव्ह भेटूयात आता, माका काम आहे. अचल चल च्या लाईव्ह भेटूया आता, मला काम आहे. क्रेझी कार्टून, आचलच्या लाईव्ह वर भेटूया. ओके, आचल कोण भावा? आचल के तुझे मैं लेके चलू एक ऐसे गगन. चढवा तुझो बापूस, चढवा तुझो बापूस, लय कवी हाय गो, येता जाता तुझ्या मागे आई तुझी हाय गो, माका माका मातुर इतुर बितुर कोणी वाली नाय गो, नाय गो, नाय गो. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये भरली होती. तिचे काय ते, तिचे गोरे गोरे गाल, तिचे काळे काळे बाल, लचकत मोडत चालली होती. हा टॅकर, हा भावाटी काय असं म्हणतोय. निलेश दादा म्हणते ताई नको प्लीज, माझे हेच म्हणणे आहे, तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही जाणार पुढे. उद्या कोणी सांगितले की माझ्यामुळे ही पुढे गेली तर कसे वाटेल? प्रत्येकाचं परसेप्शन वेगळं आहे निलेश दादा हे करण्याचा. पण यूट्यूबचं अल्गोरिदम हेच सांगतं की जर तुमचा व्हिडिओ जर 1 तासात किंवा चांगल्या लोकांनी पूर्ण पाहिला तर तुमचा व्हिडिओ यूट्यूबला नाही कळत अरे ह्याच्यात धमक किती आहे. यूट्यूबचं अल्गोरिदम प्रमाणे काम करतं. जाऊ दे, हे सोड आता, चल. एक पोरगी ये गुम है किसी के पर में. इश्कोला म्हणते सायलीचा बापूस पण खबीस हाय. होय काय? गहन म्हणतायत हाय. कुठून बोलताय? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. चला मंडळी, आता लाईव्ह संपवते. गहन, मी पण सिंधुदुर्ग मधून. हो का? मग मालवणी असाय का तुम्ही? मालवणी असाय का? देवगड मधून. अरे वा, निलेश दादा पण देवगडचोच असा. हो, अचलू लाईव्ह घेते ताई. खूप ब्रेव मुलगी आहे. ॲक्सिडेंट झाले आहे. तुमचे इव्हिनिंगला असते तिची लाईव्ह. ओके, ॲक्सिडेंट झालंय का? बापरे. मला लिंक शेअर कर नक्की निलेश दादा.
गहन म्हणतोय हो मालवणी येता माका. अरे वा अरे वा अरे वा, मालवणी येणारो पोरगो गावलो कोकणातलो. या लाईव्ह वर कोणीच असा, या लाईव्ह कोकणीच असा आणि स्वागत तुमचा भरपूर असा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. जय श्रीराम ताई. देवाचं नाव घेता आणि काय बोलता. वा वा वा. पण कोकणीत नसा. हाय सलोनी, मी पण मालवणी. हाय हाय सलोनी, कुठनं आहेस तू? कुठनं आहेस नक्की सांग. विठ्ठल दादा म्हणतात हाय. हाय विठ्ठल दादा, नमस्कार. निलेश दादा म्हणते इश्कॉला म्हणते पॉपकॉर्न, फक्त पॉपकॉर्न घेऊन बसा. येस. पनवेल नेरूळ. ओके, पनवेलचे आहात का? आणि नेरूळ गावचे तुम्ही. चल ग सके चल ग सके, चल ग सके पंढरीला, जय हरी विठ्ठल. चल ग सके पंढरीला, जय हरी विठ्ठल. तू ध्यानी जरा ठेव, जित भाव तित भेट. अरे यार लॅरिस टाक ना. निलेश दादा म्हणतो यवा कोकण आपलंच असा, सर्व न्यू कमर्सचे स्वागत आहे. अरे निलेश दादा, सर्व न्यू कमर्सचा स्वागत असा. निष्कॉला म्हणते पनवेल, कणकवली, आयनल गाव. मी तर आयनलला आलेली. आयनल सलोनी, तू आयनल मधली कुठे? मी लहान असताना गेलेली आयनलला. पंढरीला निघाल्या का प्रीतीजी? येस रामचंद्र दादा, चालली बघा. जय जय हरी विठ्ठल. सलोनी नक्की चॅनलला जॉईन. संपवायची वेळ झाली आहे, पण उद्या 1:15 वाजता नक्की आपल्याला आहे, बरोबर 1:15 वाजता. आणि आमचं दुसरं मालवणी पोरगो होतो, तो खाली गेलो. गहन, असं आहे काय रे तू? येवा कोकण आपलंच आसा, येवा कोकण आपलंच आसा, टाळ बोलेची पळीला. सगळे गाण्याची लिस्ट देता. ओके, आयनल गावठण. वा वा वा, खूप छान. टाळ बोलेची पळीला, नाच माझ्या संग. टाळ बोलेची पळीला, नाच माझ्या संग. देवादीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. टाळ बोलेची पळीला, नाच माझ्या संग. टाळ बोलेची पळीला, नाच माझ्या संग. सलोनी काय करता आपण? निलेश दादा विचारतोय. आणि निलेश दादा म्हणते गाडी गावकर. सलोनी नमस्कार. सलोनी ताई चॅनलला नक्की जॉईन व्हा. बेल आयकॉन वर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. सावली सलोनी तेरी नील सी आंखें. सलोनी नाव खूप छान आहे. हे सलोनी, चॅनलला नक्की सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉन वर प्लीज क्लिक कर.
चला मंडळी, बाय बाय, काळजी घ्या. बाय निलेश दादा, बाय सलोनी, बाय प्रेम, बाय रामचंद्र दादा. उद्या 1:15 वाजता भेटू. आता आम्ही लाईव्ह संपवतोय, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तुला हिंदी येतला? माका हिंदी पण येता, माका मराठी पण येता आणि माका मालवणी पण येता. तुम्हें हिंदी आती है क्या? इधर तो मैं हिंदी में ही बात करती हूँ. ये देखो इधर खुशी खेल रही है, इसका कुछ अलग ही चल रहा है. 2 नैपकिन लेके खेल रही है. बुक्की टेंगुळ. बरं ताई, बाय बाय. बाय प्रेम, बाय प्रेम, काळजी घे. हिंदी में झ और ज का लोचा होता है. कारण काय? पटकन सांग भावा. आज चांगली आर्ग्युमेंट झाली, पुन्हा भेटू. येस निलेश दादा. निलेश दादा, माझा स्वभावच असा आहे, जिथं मला काही खटकलं तर मी बोलते. मी पाठून नाही बोलत, जे आहे ते तोंडावर बोलते निलेश दादा. म्हणून मला थोडंसं काय म्हणतात ते, मिस्टर म्हणतात की दुसऱ्याला वाईट वाटेल किंवा काय वाटेल, पण मला असं वाटतं की पाठून बोलण्यापेक्षा समोरून बोललं, जे आपल्या मनाला वाटते ते बोलणं गरजेचं आहे. मस्त, असंच राहायचं. मी पण असं आहे आणि म्हणूनच तर तू पण तसंच आहेस, मला माहिती आहे. जे पाठून काय बोलत नाही. माझं चुकलं, तू मला सांगणार, बोल बिंदास. मला काही वेगळं वाटलं, मी बोलणार, है ना. त्यामुळे माणसाने तसंच राहावं, तरच कुठेतरी ट्रान्सपरन्सी राहतेच आपल्या नात्यांमध्ये. ताई, मी पण गावी जाणार आहे 27 किंवा 28 तारखेला, ते सुद्धा 4 व्हीलर घेऊन. तेव्हा मी एकटाच असणार आहे. पण दादा आणि 28 तारखेला आम्ही 27ला जाणार आहोत रात्री. पण मला 4 व्हीलर मधनं प्रवास नाही आवडत योगेश दादा. मला ट्रेनचा प्रवास आवडतो. असं झालेलं होतं. असं वाटतं ट्रेन मला असं पाळण्यात घालून हलवते. काही शब्द सवयीचे झालेत. आपण काही आहे हा शब्द जास्त नाही वापरत. हाय हा शब्द जास्त वापरतो. हा हो ना, आपले मत व्यक्त करायलाच हवे, बरे वाटले. यस निलेश दादा, म्हणजे असंच की मनात घालून ठेवण्यापेक्षा आता मला असं सपोर्टचा शब्द आठवला, त्यामुळे मला असं वाटलं की तर मला असं वाटतं, झुक झुक अगीन, झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, कोकणच्या गावाला जाऊया, जाऊया कोकणच्या गावाला जाऊया. योगेश दादा म्हणते ट्रेन म्हणजे हले डुले महात्मा फुलेनी. अरे योगेश दादा, मी 9 वर्ष ट्रेनने सफर करते. आय लव ट्रेन ट्रॅव्हल्स. पडती दगडे पाहूया आणि प्रेमच्या डोक्यातच घालूया. चला मंडळी, बाय बाय, टेक केअर. झाडं राहिलीत कुठे? झाडं सगळी तोडून झाली. आणि लोक म्हणतात लय गरमी होते रा, लय गरमी होतंय, काय जीव डगमगा घेतो. मी म्हणते आणखी झालोच काय, आणखी होतं जीव पुढच्या वर्षी. त्यामुळे झाडा तरी चार्ज लावा. खूप छान ताई, हॅपी एंडिंग झाली लाईव्हची. येस निलेश दादा. इश्कवाला म्हणते दगडच पाहणार. येस, चल टाटा, बाय बाय इश्कवाला. बाय बाय निलेश दादा, प्रेम, बाय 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 बाय.